अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ। नमस्कार, धनश्रीज रेसिपी अँड व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण अगदी महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजेच की खरंच आपल्या हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देव आहेत का, आणि आहेत तर कोणते आहेत, किंवा 33 कोटी म्हणजे काय, याविषयी आपण अगदी सविस्तर माहिती घेणार आहोत। तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच पहा। कारण बऱ्याच वेळा आपल्या हिंदू धर्माची निंदा केली जाते, कारण लोकांना असं वाटतं की 33 कोटी देव आहेत वगैरे वगैरे, काही ना काही बोलत असतात। म्हणूनच हा व्हिडिओ आहे। तर यात जी माहिती आहे तर ती तुम्ही नक्की पहा की नेमकं 33 कोटी देव काय आहेत आणि 33 कोटी म्हणजे काय आहे, तर त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर 33 कोटी देव कोणते आहेत, तर बघा आता की बहुतेक लोकांना 33 कोटीचा अर्थ म्हणजेच 33 करोड असं वाटत असतं। पण 33 कोटी शब्दाची म्हणजे जो टी लिहिलेला आहे, कोटी या शब्दातला जो टी आहे तर त्याची पहिली वेलांटी आहे, आणि मुळात संस्कृतमधील कोटी या शब्दाचा अर्थ करोड नसून प्रकार असा आहे। आणि ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी 33 प्रकारच्या देवांना कार्यभार सोपवले आहेत, आणि त्यांच्यातच तर ते 33 कोणते प्रकार आहेत तर ते पाहूया। तर 8 वसु, 11 रुद्र, 12 आदित्य, 1 इंद्र, 1 प्रजापती असे 5 त्याचे स्तर आहेत। आणि प्रत्येकाचा कार्यभाग म्हणजे प्रत्येकाकडे जे त्यांचं जे विभागणी आहे तर ती भिन्न असल्याने प्रत्येकाला वेगळी जी कोटी दिलेली आहे किंवा जे प्रकार दिलेले आहेत, म्हणून त्याला 33 कोटी असं म्हटलं जातं। पण 33 कोटी म्हणजे 33 करोड असं नाही आहे, तर हा गैरसमज आहे। कारण कोटीचा अर्थ वेगळा आहे आणि कोटीचा अर्थ वेगळ्या पद्धतीने लोक घेत असतात की हिंदू धर्मात तर 33 कोटी देव आहेत, मग तरी असं वगैरे असं काही ना काही बोलत असतात। म्हणून की तो गैरसमज आहे। 33 कोटी म्हणजे 33 कोटी 33 करोड देव नसून तर ते कोटी म्हणजे प्रकार असा त्याचा अर्थ आहे। तर त्यात बघा अष्टवसूंची नावे आहेत, तर ती अष्टवसू कुठली आहेत, आता बघा जी अष्टवसू आहेत तर ती कुठली आहेत, तर आप, ध्रुव, सोम, धर, अनिल, अनल, प्रत्युष आणि प्रभास ही अष्टवसूंची नावं आहेत। आणि 11 रुद्र कुठली आहेत, तर मनु, मन्यू, महत, शिव, ऋतुध्वज, महिनस, उम्रतेरस, काल, वामदेव, भव आणि धृतध्वज ही 11 रुद्र आहेत। ही 11 रुद्रांची नावं आहेत। आणि 12 आदित्यांची नावं कुठली आहेत, तर अंशुमान, आर्यमन, इंद्र, त्वष्टा, धानु, पर्जन्य, पुषण, भग, मित्र, वरुण, वैवस्वत व विष्णू अशी ही 12 आदित्यांची नावं आहेत। आणि एक आहे इंद्र आणि एक आहे प्रजापती, असे सर्व मिळून जर आपण यांची बेरीज केली तर ही सर्व टोटल त्यांची 33 येते। म्हणजे बघा 8, 11, 12, 1 आणि 1 असे सर्व मिळून हे 33 होतात। आणि ही माहिती सगळ्याच ग्रुपवर तुम्ही नक्कीच शेअर करायची आहे। बघा की 33 कोटी जे देव आहेत तर त्यांच्याविषयी जो गैरसमज आहे तर तो आपण नक्कीच दूर करायचा आहे की 33 कोटीचा अर्थ काय आहे, आणि ते 33 म्हणजे की जे 33 कोटी देव कोणते आहेत आणि त्यांचं काय कार्य आहे किंवा काय आहेत, ही अगदी आपल्याला सविस्तर माहिती असायला हवी। आणि हा व्हिडिओ आपण नक्कीच जास्तीत जास्त शेअर करायचा आहे। जर तुमच्याकडे ही माहिती व्हॉट्सअपला आलेली असेल किंवा तुमच्याकडे जर ह्या पद्धतीच्या पोस्ट आलेल्या असतील तर त्या देखील नक्कीच शेअर करायच्या आहेत। आणि जर तुमच्याकडे पोस्ट नसतील तर हा व्हिडिओ देखील नक्कीच शेअर करायचा आहे, कारण माझ्याकडे जी पोस्ट आलेली होती तिचंच मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुमच्यापर्यंत तो शेअर करावासा वाटला म्हणून मी ही माहिती शेअर केलेली आहे। पण जर तुमच्याकडे ती व्हॉट्सअप पोस्ट जरी असेल तरी देखील ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा, आणि हा व्हिडिओ जरी शेअर केला तरीही नक्कीच चालू शकतं। तर ही अगदी महत्त्वाची माहिती होती, ती तुमच्यासोबत मला शेअर करावीशी वाटली।
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि या अगोदर आपण बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल. तर तुम्ही सर्वांनी अगदी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.